ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? आय होप की तुम्ही सर्व खूप मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर बघा, हरितालिका आली आहे, गणपती, गौरी गणपती, त्याच्यानंतर दसरा, दिवाळी, त्याच्यानंतर लग्नसराई, या गोष्टी सगळ्यात जवळजवळ येत चालल्या आहे. आणि तुम्हालासुद्धा सहावारी साडीपासून नऊवारी नेसण्याची इच्छा असेलच, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे की सहावारीपासून नऊवारी कशी नेसायची आणि त्याचप्रमाणे त्याच्यावरती छान असा दिसणारा मेकअप लुकसुद्धा कसा करायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नऊवारी साडी नेसण्यासाठी सगळ्यात पहिलं सांगेल की काठपदरी साडी घ्या आणि चापून चुपून बसणारी साडी घ्या, कारण काही साड्या असतात की ज्या खूप फुगतात आणि मग ती आपण तिचीच नऊवारी घालायची म्हटलं तर ती आपल्याला अजिबात व्यवस्थित जमत नाही. आणि डार्क कलरची घ्या, कारण नऊवारी डार्क कलरमध्ये खूप सुंदर दिसते. आणि त्याचप्रमाणे बघा, आता मी अशा पद्धतीने साडी घेतली आहे तर उजवा जो भाग आहे उजव्या साईडने आपल्याला थोडीशी साडी जास्त सोडावी लागते, एक हातभर समजा. आणि अशा पद्धतीने पोटावरती आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे, तर गाठ व्यवस्थित मारायची आहे जेणेकरून ती सुटणार नाही. आतमध्ये जेगिन्स घालू शकता, लेगिन्स घालू शकता, परंतु खाली दिसली नाही पाहिजे अशा पद्धतीने जी तुमच्याकडे अवेलेबल असेल तशा पद्धतीने घाला. त्याच्यानंतर बघा, डाव्या साईडच्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने साडी काढून घ्यायची आहे काष्टा करण्यासाठी. आणि अशा पद्धतीने आता मागच्या साईडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या पाडून घ्यायच्या आहे. आता प्लेट्स पाडताना माझ्याकडे जी साडी आहे तिला खूप मोठा काटा आहे, तर मग मी त्याच्याच दोन प्लेट्स पाडते आणि मग बाकीच्या प्लेट्स पाडते. आता ह्या प्लेट्स व्यवस्थित अशा पाडून घ्यायच्या, कारण काठपदरी साडी म्हटलं की तिच्या प्लेट्स पाडणं मुश्किल होऊन जातं. इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे असं होत राहतं, कुठे मध्येच बाहेर निघते, तर त्या व्यवस्थित पाडून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर त्याला तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे पिनसुद्धा लावू शकता. तर मी इथे पिन नाही लावणार आहे, कारण मागच्या साईडने पण आपल्याला एक पिन लावायची असते, तर मी डिरेक्टली तिथेच लावणार आहे. तर आता मागच्या साईडने अशा पद्धतीने ज्या प्लेट्स असतात त्या खोचून घ्यायच्या आणि इथे मागच्या साईडने आपल्याला एक पिन लावायची आहे. तर इथे खोचून घेताना व्यवस्थित करून घ्यायच्या, म्हणजे कसं की निसटायला नको या दृष्टीने. आणि त्याच दृष्टीने आपल्याला पिनसुद्धा लावायची आहे तिथे, म्हणजे निघण्याचा प्रश्न येणार नाही. तर मी इथे पिन लावून घेते. जेवढे काठ सुंदर असतील आणि जेवढी साडी सुंदर कलरची असेल तितकी नऊवारी घातल्यानंतर ती सुंदर दिसते. आणि हल्लीची फॅशन आहे की कोपरापर्यंत ब्लाऊज, बोटनेक ब्लाऊज वगैरे, त्याच्यामध्ये तर आणखी छान लुक येतो. तर अशा पद्धतीने आता बघा, मागची साईड एक साईड म्हणजे आपली सेफ झाली असं समजायचं. त्याच्यानंतर पदराची साईड जी आहे म्हणजे उजवा भाग जो आहे तो सुद्धा याच पद्धतीने आपण दोन्ही पायांमधून अशा पद्धतीने पुढे काढून घ्यायचा आणि याच्या आता प्लेट्स पाडून घ्यायच्या. तर या प्लेट्स पाडताना सुद्धा आपल्याला तसंच होतं, प्रत्येक वेळी प्लेट्स पाडताना आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येतो. साधी साडी असली तर पटकन घातली जाते, परंतु आपण जेव्हा काठपदरी साडी असते तर तेव्हा बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो. तर आपल्याला जेवढ्या पाहिजे आणि जशा पद्धतीने पाहिजे तशा प्लेट्स पडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला बहुतेक वेळा असं करावं लागतं. तर मी सुद्धा त्याच पद्धतीने आता करून घेते. आणि व्यवस्थित प्लेट्स पाडून झाल्यानंतर मी ब्लाऊज वेअर करून येते साडीवरचा, म्हणजे साडीला छान लुक येईल. तर बघा, आता मी ब्लाऊज वेअर केला आहे आणि मागच्या साईडने जो पदर आहे तो सेक्युअर करून घेते अशा पद्धतीने. आणि सेक्युअर करताना तुम्ही तिथे दोन पिन पण लावू शकता, एक थोडीशी खालच्या साईडला लावली की आणखी छान लुक येतो, परंतु स्वतःच्या हाताने तिथे पिन लावता येत नाही. तर कोणी मैत्रीण वगैरे असेल तर मग खालच्या साईडने आपण तिथे पिन लावून घेऊ शकतो. आणि बघा, इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. जेव्हा आपला पदर जो असतो तो खूप फुगतो तेव्हा काही जणी पिन लावतात, परंतु काही जणींना पिन लावणं आवडत नाही. आणि जो मागचा पदर असतो तो असा फुगल्या फुगल्यासारखा वाटतो. तर त्यासाठी अशा पद्धतीने बघा, गोल करून घ्यायचं, म्हणजे जी साडी आहे ती पूर्ण मागच्या साईडने राऊंड राऊंड करत यायचं अगदी शेवटच्या भागापर्यंत.
अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही अशी साडी कराल, आपल्या ज्या खालच्या मिऱ्या असतात साडीच्या, म्हणजे आपण सहावारी साडी नेसत असतो तेव्हा, तेव्हासुद्धा खालच्या मिऱ्यांना थोडंसं तसं करायचं, म्हणजे त्या एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट अशा बसतात, चापून चोपून बसतात. तर अशा पद्धतीने तुम्ही पदराला हा ऑप्शन चूज करू शकता. काही जणी याला पिन पण लावतात. तर बघा, अशा पद्धतीने केल्यानंतर पदर लगेच जागेवरती चोपून बसतो आणि छान दिसतो. तर आता इथे बघा, मागच्या साईडला हा जो पोर्शन असतो तो एकदम रिकामा वाटतो, किंवा आपण ती जी साडी आहे तिथे खोचू शकत नाही आहे. तर त्याला तिथे आपल्याला छान अशी आतल्या साईडने पिन लावून द्यायची आहे, कारण आपल्याला तसं मागच्या साईडने थोडंसं असं मोकळं पण चांगलं नाही वाटत, आणि तिथे पिन लावली की सगळंच सेक्युअर होऊन जातं आणि व्यवस्थित अशी साडी कुठून निसटण्याची पण भीती नसते. तर इथे एक पिन लावणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर समोरच्या साईडने बघा, आता तिथे पिन लावल्यानंतर एकदम छान असा लुक येतो नऊवारीला. आणि सहावारी साडीपेक्षा मला नऊवारी साडी नेसायला खूप आवडतं, कारण ती खूप छान वाटते. आणि आता खालच्या साईडला बघा, दोन्ही पायांच्या बाजूला आपल्याला इथे पिन लावून द्यायच्या आहेत, कारण ही साडी कधीही कुठेही वरती खालती होऊ शकते. तर त्याच्यामुळे इथे जेव्हा आपण पिन लावून देतो तेव्हा ती व्यवस्थित सेट राहते, आतल्या साईडने याला पिन लावता येते आपल्याला आपल्या स्वतःच्या हाताने. तर अशा पद्धतीने आतल्या साईडने पिन लावून द्यायची, म्हणजे ही साडी एकदम परफेक्टली बसली जाईल आणि कुठेही निसटणार नाही किंवा वरती होणार नाही. म्हणजे आपण जे आतमध्ये जीन्स, मी तर जीन्स वेअर केलेली, पण तुम्ही जेगिन्स वगैरे काही वेअर केलेलं असेल तर आपल्याला कुणालाच आवडत नाही की साडी अशी वरती झालेली. तर त्यापेक्षा इथे जर पिन लावून दिला दोन्ही पण ठिकाणी तर ही साडी वरती होत नाही आणि एकदम परफेक्ट असा लुक येतो. तर मी तुम्हाला पुढच्या साईडला कसा लुक येतो आहे ते सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवते, जेव्हा माझी साडी पूर्ण वेअर करून होईल तेव्हा. तर अशा प्रकारे मी दोन्ही साईडला इथे पिन लावून घेतले आहेत. आणि हा बघा, हा आहे पायांकडचा खालचा जो पोर्शन आहे तो लुक कसा दिसतो आहे, एकदम परफेक्ट अशी नऊवारी दिसते ही. तर अशाच पद्धतीने पिन नक्की लावा, कारण जर नाही लावली तर साडी इकडे तिकडे होण्याची खूप भीती असते आणि आपल्याला मग ते 10 वेळा सावरत बसावं लागतं. तर एकदम परफेक्ट घालायची, म्हणजे ती आपण कितीही वेळ ठेवली तरी आपल्याला काहीही वाटणार नाही. आता साडी वेअर करून झाली, आता याच्यावरचा मेकअप लुक दाखवते. तर इथे मी चेहरा माझा फेस वॉशने क्लीन करून घेतला आहे, त्याच्यानंतर मी निव्याचं मॉइश्चरायझर वापरणार आहे आणि हे सर्व मी बोटांच्या हाताच्या सहाय्याने लावून घेणार आहे चेहऱ्यावरती. तर मॉइश्चरायझर हे कुठल्याही मेकअपमध्ये खूप महत्त्वाचं असतं, कारण त्याने आपला चेहरा खूप छान बनतो. आणि त्याचप्रमाणे रेग्युलर बेसिसवरती सुद्धा मॉइश्चरायझर वापरायला पाहिजे, कारण ते चेहऱ्यासाठी खूप छान असतं आणि सुटेबल असतं. त्याचप्रमाणे मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपण जर मेकअप केला त्याच्यावरती तर मेकअप एकदम छान बसतो चेहऱ्यावरती. त्याच्यामुळे कुठलाही मेकअप करायचा असला तरी मॉइश्चरायझर खूप महत्त्वाचा आहे. आपला चेहरा त्याच्यामुळे खूप छान असा मॉइश्चराईज होतो. त्याच्यानंतर बघा, मी इथे वापरणार आहे फाउंडेशन. तर हे माझ्याकडे ब्ल्यू हिवनचं फाउंडेशन आहे, तर ते मी वापरणार आहे. अगदी थोडंसंच वापरायचं आहे, आपल्याला जास्त वापरण्याची गरज नाही आहे. परंतु फाउंडेशन वापरल्याने आपले जे डार्क सर्कल वगैरे असतात त्या ठिकाणी जर ते लावलं तर बघा, त्याच्यामध्ये लगेच इफेक्ट बघायला भेटतो. आणि जिथे स्पॉट असतात बघा, डोळ्यांच्या साईडला आपले थोडे तरी काळे सर्कल झालेले असतातच, तिथे लावायचं. आणि जिथे आपल्याला असं वाटतं की हां आपल्याला पिंपल्स आहे किंवा मग डाग वगैरे अशा पद्धतीने काळसर त्वचा पडलेली असेल आपली, तर त्या ठिकाणी हे नक्की लावायचं. तर मी डोळ्यांच्या कडेला आणि लिप्सच्या खाली आणि वरती दोन्ही साईडला मी लावून घेणार आहे. त्याचप्रमाणे माझ्या गालांवरती जिथे मला ब्लॅकसर असं वाटतं आहे तर तिथेसुद्धा हे मी लावून घेते. तर फाउंडेशननीसुद्धा चेहऱ्याला एक वेगळाच लुक येतो. जेव्हा आपण रेग्युलर मेकअप करतो तेव्हा ठीक आहे, रेग्युलर घरी आपण नाही लावत, परंतु जेव्हा आपल्याला असं साडी वगैरे घालायची असेल ते तर तेव्हा छान लुक येण्यासाठी नक्की फाउंडेशनचा वापर करावा. आणि अशा पद्धतीने मी ते लावून घेतीये. आता फाउंडेशन झाल्यानंतर हे फिट स्किन जे माझ्याकडे कॉम्पॅक्ट आहे तर ती मी वापरणार आहे. माझी मुलगी उठली आहे आणि तिने या कॉम्पॅक्टमधून स्पंज जो असतो तो घेऊन गेली आहे. तर आता मी माझ्या हाताच्या सहाय्याने लावणार आहे, कारण मेकअप करायला बसलं की आमच्या घरामध्ये मोठी एक हे होतं की तीन असताना कधीच मला त्या गोष्टी करता येत नाही, ती जेव्हा झोपते तेव्हाच मी त्याच्यामुळे व्हिडिओ बनवते. तर हा व्हिडिओ मी एकदम सकाळी बनवायला घेतलेला, परंतु ती तोपर्यंत उठून गेली होती. तर साडी घालून झाली आणि त्याच्यानंतर ती उठून आली आहे, तर तिने सगळ्या
मेकअपच्या गोष्टी इकडे तिकडे अस्ताव्यस्त केल्या आहेत. तर अशा पद्धतीने बघा, ही जी कॉम्पॅक्ट आहे ती मी सगळीकडे लावून घेते. स्पंजच्या साह्याने व्यवस्थित लावता येते, परंतु कधी कधी होतं ऑप्शन नसतो. लहान मुलं असतील ज्यांच्याकडे, त्यांना माहीत असेल की काय काय उद्योग करत असतात, तर त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतातच आम्हाला. तर अशा पद्धतीने मी बघा आता कॉम्पॅक्ट मानेला पण लावून घेते, कारण तिथला जो भाग असतो तर तोसुद्धा असा थोडासा काळसर पडलेला असतो, तर कॉम्पॅक्ट लावल्यामुळे त्याला पण छान असा लुक येतो. त्याच्यानंतर ही आहे काजळ पेन्सिल, तर मी काजळ लावून घेते. ॲक्च्युली मस्करा पण लावायला पाहिजे, पण नाही आहे माझ्याकडे सध्या, तर मग मी मस्करा नाही लावणार आहे. आणि आय लाईनर मला लावताच येत नाही आहे अजून तरी. म्हणजे कुठलीही गोष्ट असली तर तिला रेग्युलर, आपण जर रेग्युलर करत गेलो तर ती गोष्ट आपण शिकून जातो. असंच मेकअपच्या बाबतीत सुद्धा असतं की असं बऱ्याच जणी म्हणतात की नाही मला मेकअप येत नाही, पण ते रेग्युलर आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला बरोबर शिकून जातो आपण त्या गोष्टी. त्याच्यामुळे एवढं टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे की मेकअप येत नाही म्हणून. फक्त सिम्पली आपल्याला माहीत पाहिजे की कुठल्या वस्तू साधारणतः वापरायला पाहिजे. बस अशा पद्धतीने मी आता काजळ लावून घेतले. वरच्या साईडला पण मी लावलं आहे, कारण तिथे जर लावलं तर डोळे एकदम छान दिसतात. याच्यानंतर मी लिपस्टिक लावून घेतली आहे, आणि तुमच्याकडे जी पण नॉर्मल लिपस्टिक असेल ती लावा. आणि लिपस्टिक पण खूप मस्त आहे, म्हणजे लिपस्टिकने आपल्या चेहऱ्याला खूप छान लुक येतो. तर शक्यतो अशी डार्क कलरची छान लिपस्टिक लावायची. त्याच्यानंतर मी हे कानातले वेअर करून घेतीये. तर माझ्याकडे जे पण साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्येच मी माझा हा लुक क्रिएट करणार आहे. तर अशा पद्धतीने आता मी कानातले घातलेत, आणि हा जो आहे तो वरचा एकदम गळ्यालगत येईल असा मस्त सेट आहे, तर तो मी वेअर करून घेतीये. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण साडी घालतो तेव्हा असा वरती आणि खालती एक, जरी तुमचं लग्न झालेलं असेल किंवा नसेल, परंतु जे आपल्याला मटेरियल अवेलेबल होईल त्याच्यामध्ये छान असा मेकअप करायचा. लग्न नसेल झालेलं तर फक्त एवढंच घातलं तर खूप सुंदर दिसतं. त्याच्यानंतर आपलं मंगळसूत्र तर असतंच लग्न झालेल्यांसाठी. तर इथे माझं ते पण क्रिस्पी घेऊन गेली आहे, तर मी आता ते तिच्याकडून मागून घेतीये. आणि असं ती देत नाही आहे, तर मी तोपर्यंत माझी टिकली लावून घेतीये. तर चंद्रकोरची टिकली इथे मला खूप आवडते, किंवा मग तुम्ही एक थोडीशी मोठी टिकली जी डार्क, एकदम डार्क रंगाची असेल, रेड कलर शक्यतो, खूप छान दिसतो. तर अशी टिकली नसेल तर तुम्ही तशी पण टिकली लावू शकता, परंतु चंद्रकोरची टिकली नऊवारीवरती खूप सुंदर दिसते. तर मी ती लावून घेते, कारण टिकली लावल्यानंतरच आपल्या चेहऱ्याला जो लुक असतो साडी घातल्याचा तो येतो. तर आता तात्पुरतं मी हे घालून घेते, कारण ती तर देत नाही आहे, आणि एकदा बघते की हे कसं दिसतंय ते. त्याच्यानंतर हेअरस्टाईल करून घेते मी. तर आता समोरच्या साईडला मी अशा पद्धतीने पप पाडून घेते, आणि मागच्या साईडने लावण्यासाठी माझ्याकडे एक छान अशी हेअरस्टाईल आहे, तर ती लावणार आहे. शक्यतो आपल्याकडे लेडीजकडे अशा गोष्टी असाव्यात, कुठे पण गेलं तर अशा गोष्टी भेटल्या तर नक्की घ्या. 100-150 रुपयाचीच गोष्ट असते, परंतु आपल्याला असा लुक केल्यानंतर असं वाटतं की आता मी काय घालू किंवा काय हेअरस्टाईल करू समजत नाही, मोकळे केस सोडले तरी बरं वाटत नाही. तर त्याच्यामुळे अशा गोष्टी तुम्हाला कुठे जरी दिसल्या तरी घ्यायच्या. आणि इथे बघा अशा पद्धतीने फक्त केसांचं मागे जो आहे तो आंबाडा टाईपमध्ये घालून देते मी, आणि त्याला वरच्या साईडने अशी हेअरस्टाईल आहे, तर ती लावून घेते. आणि तिला व्यवस्थित अशा ज्या पिन भेटतात आपल्याला, तर त्यांनी पॅक करून घ्यायचं, म्हणजे ती निसटणार नाही. तर अशी एकदम सिम्पल आणि अगदी 2 मिनिटांमध्ये होणारी ही हेअरस्टाईल आहे. त्याच्यामुळे मला बहुतेक वेळा ही आवडते की कुठे लग्न कार्य वगैरे असेल तर अशा पद्धतीने आपण अगदीच ती लावू शकतो. तर इथे असा लुक क्रिएट झालेला आहे अगदी छान असा. तर इथे तुम्ही बघू शकता माझा पूर्ण गेटअप कसा आहे. तर मी कमरपट्टा लावून घेतला आहे आत्ताच, आणि अशा पद्धतीने मी रेडी झाली आहे. तुम्हाला कसा वाटला हा माझा लुक हे नक्की कळवा कमेंट करून, आणि त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.